नमस्कार मित्रांनो, मी सौरभ तुमचं गाथामध्ये स्वागत करतो. आज आपण बघणार आहे नेक्स्ट पार्ट अरिथमेटिक प्रोग्रेशनचा. जसे कालच्या दोन पार्टमध्ये तुम्ही बघितलं असेल सम ऑफ एन टर्म्स. ठीक आहे, सम ऑफ एन टर्म्स बघितले आपण. आज आपण बघणार आहे nth टर्म आणि सम ऑफ nth टर्म या दोन टॉपिकवरचे हाय ऑर्डर थिंकिंग स्किल्सचे प्रश्न, म्हणजेच हॉट्सचे प्रश्न, जे की खूप इम्पॉर्टंट असतात. ठीक आहे, तर लेट स्टार्ट विथ दी फर्स्ट क्वेश्चन. द फर्स्ट क्वेश्चन सेज दॅट इफ द फर्स्ट टर्म ऑफ एन AP इज A, फर्स्ट टर्म ऑफ AP इज A, second term is B and the last term is C. First term A आहे, second term B आहे आणि last term C आहे. Then show that the sum of all terms is A plus C into B plus C minus 2A by 2 into B minus A. आता हे शो दॅट वाला एक्सप्रेशन बघितलं की मुलं लगेच घाबरून जातात, कसं फाइंड करणार आहे. पण घाबरण्यासारखं काहीच गोष्ट नाही. सिम्पली यू हॅव टू फॉलो सम ऑफ द स्टेप्स. दोज आर, सगळ्यात पहिले गिवन लिहायचं आहे तुम्हाला. काय गिवन दिलंय? T1 म्हणजेच फर्स्ट टर्म काय तुमचा A आहे, ठीक आहे. T2 म्हणजेच सेकंड टर्म काय तुमचा B आहे, ठीक आहे. आणि Tn म्हणजेच लास्ट टर्म काय आहे तुमचा C आहे. इथपर्यंत कळालं? ओके. आता D काढायचं आहे तुम्हाला. D कसं काढतो आपण? T2 मायनस T1 करतो, ठीक आहे. म्हणजेच काय B मायनस A करतो. तर तुमचा D किती आलाय? B मायनस A. ओके. Tn दिलाय, A दिलाय, D दिलाय. आपल्याला N नाही माहिती, सो n काढण्यासाठी Tnचा फॉर्म्युला लावा. Tn इज इक्वल्स टू A प्लस n मायनस 1 इंटू D. ह्याच्यातून तुम्हाला n भेटून जाईल, कारण की बाकी सगळ्याचे व्हॅल्यूज माहिती आहेत तुम्हाला. लेट सबस्टिट्यूट. Tn इज इक्वल्स टू C. Tn इज इक्वल्स टू C. ओके. त्याच्यानंतर A, फर्स्ट टर्म तर Aच आहे, प्लस n मायनस 1 इंटू D काय तुमचा B मायनस A. D इज B मायनस A. ओके. सो हा प्लस A इकडे घेऊन येईल. C मायनस A इज इक्वल्स टू n मायनस 1 इंटू B मायनस A. ओके. नाव हा B मायनस A इथं डिवाइड होईल, कारण की इथं मल्टिप्लिकेशनमध्ये. तो इथं काय होणार आहे? C मायनस A अपॉन B मायनस A इज इक्वल्स टू n मायनस 1. आता हा मायनस 1 इथं आहे, तो इकडे येईल, लेफ्ट साईडला प्लस 1 होऊन जाईल. तर काय होणार आहे? C मायनस A अपॉन B मायनस A प्लस 1 इज इक्वल्स टू n होणार आहे. कळलं इथपर्यंत? ओके. सो n इज इक्वल्स टू काय होणार आहे? क्रॉस मल्टिप्लाय. C मायनस A प्लस B मायनस A अपॉन B मायनस A. ठीक आहे. काय होणार आहे? n इथं लिहू आपण. n इज इक्वल्स टू मायनस A मायनस A, मायनस मायनस प्लस, तर मायनस 2A होणार ते, म्हणजे B प्लस C मायनस 2A. B प्लस C मायनस 2A अपॉन B मायनस A ॲज इट इज. ठीक आहे. हे तुम्हाला n ची व्हॅल्यू भेटली, ही तुम्हाला n ची व्हॅल्यू भेटली. आता तुम्हाला सगळ्यांची व्हॅल्यू माहिती. A माहिती आहे, B माहिती आहे, लास्ट टर्म माहिती आहे आणि n सुद्धा माहिती आहे. सो वी विल फाइंड दी सम. सम काय तुमचा? Sn इज इक्वल्स टू n/2 ऑफ A प्लस Tn, म्हणजेच फर्स्ट टर्म प्लस लास्ट टर्म. हा पण एक फॉर्म्युला होता. का वापरला? कारण की लास्ट टर्म माहिती आहे. ठीक आहे. चला व्हॅल्यू सबस्टिट्यूट करू. सबस्टिट्यूट दी व्हॅल्यू ऑफ n. n इज हा अख्खा टर्म, ठीक आहे. B प्लस C मायनस 2A, B प्लस C मायनस 2A अपॉन B मायनस A इंटू हा 2. ठीक आहे. इंटू A काय तुमचा? A तर Aच आहे, ठीक आहे. Tn काय तुमचा? C आहे. Tn काय तुमचा? म्हणजेच लास्ट टर्म काय होता? C होता. ठीक आहे. ह्याला रिअरेंज करू थोडंसं. काय येईल आपल्याला? B प्लस C मायनस 2A इंटू A प्लस C अपॉन 2 इंटू B मायनस A इज इक्वल्स टू Sn. दिस वॉज द रिक्वायर्ड इक्वेशन. हाच होता रिक्वायर्ड एक्सप्रेशन आपल्याला. कळलं तुम्हाला कसं आलं? सोपं होतं. सिम्पली स्टेप्स फॉलो केले, आन्सर भेटून गेलं. ठीक आहे. आता आपण बघू नेक्स्ट प्रश्न. ओके. तर नेक्स्ट क्वेश्चन काय आपण बघूयात आता. द नेक्स्ट क्वेश्चन इज द सम ऑफ फर्स्ट P टर्म्स ऑफ एन AP इज इक्वल्स टू सम ऑफ फर्स्ट Q टर्म्स. म्हणजे सम ऑफ पहिले P टर्म्स इज इक्वल्स टू सम ऑफ पहिले Q टर्म्स. देन शो दॅट द सम ऑफ फर्स्ट P प्लस Q टर्म्स इज 0. सम ऑफ P प्लस Q टर्म्स इज 0. म्हणजे काय शो करायचं आहे? S ऑफ P प्लस Q इज इक्वल्स टू 0. हे तुम्हाला प्रूव्ह करायचं, शो करायचं. ठीक आहे. कंडिशन काय दिली? सम ऑफ P टर्म्स इज इक्वल्स टू सम ऑफ Q टर्म्स. ओके. सो कंडिशन काय दिली तुम्हाला? सम ऑफ P टर्म्स इज इक्वल्स टू सम ऑफ Q टर्म्स. SP इज इक्वल्स टू SQ. नाव ओपन दी फॉर्म्युला. फॉर्म्युला ओपन करा. Sn इज इक्वल्स टू n/2 वाला. ठीक आहे. आता इथं n काय असणार आहे? P by 2
into 2a plus n is p, so p minus 1 into d is equals to s cube. Same, q by 2 into 2a plus n is q, so q minus 1 into d. कळलं, q by 2 p by 2 का घेतलं, कारण की यांच्या जागी p आणि q आहे. ओके, नाव हे 2 मल्टिप्लिकेशन मध्ये आहे, दोन्ही साईडला जो कट कॅन्सल आउट होऊन जातील. आता p ला आतमध्ये मल्टिप्लाय करा आणि q ला सुद्धा आतमध्ये मल्टिप्लाय करा. वी नीड टू मल्टिप्लाय p इनसाइड द ब्रॅकेट ॲज वेल एज q इनसाइड द ब्रॅकेट. दॅट इज 2ab प्लस p minus 1 into pd is equals to 2aq plus q minus 1 into dq. ठीक आहे, कळालं इथपर्यंत. नाव मल्टिप्लाय दिस पी डी इनसाइड द ब्रॅकेट अँड क्यू डी इनसाइड द ब्रॅकेट. काय येणार आहे तुम्हाला, 2ab प्लस पी डी इंटू पी इज पी स्क्वेअर डी मायनस पी डी इंटू मायनस 1 इज मायनस पी डी इज इक्वल्स टू 2aq प्लस dq इंटू क्यू इज d2 स्क्वेअर अँड dq इंटू मायनस 1 इज मायनस क्यू डी. ठीक आहे, मायनस क्यू डी. कळालं इथपर्यंत. ओके, नाउ टेक दीज टर्म्स ऑन द लेफ्ट साइड. तुम्हाला राईट हँड साइड वाले टर्म सगळे लेफ्ट हँड साइडला घ्यायचे. ठीक आहे, तर काय येणार इकडं, 2ap प्लस पी स्क्वेअर डी मायनस 2aq प्लस मायनस dq स्क्वेअर प्लस क्यू डी इज इक्वल्स टू 0. कळालं तुम्हाला इथपर्यंत. ओके, सो 2ap जवळ घ्या, पी स्क्वेअर डी डी क्यू स्क्वेअर जवळ घ्या, पी डी आणि क्यू डी जवळ घ्या. काय येणार आहे तुम्हाला, 2ap मायनस 2aq प्लस पी स्क्वेअर डी मायनस क्यू स्क्वेअर डी मायनस पी डी प्लस क्यू डी इज इक्वल्स टू 0. कळालं. ओके, आता पुढं या दोन टर्म मधून a कॉमन आहे, a कॉमन घ्या. या दोन टर्म मधून d कॉमन आहे, d कॉमन घ्या. आणि या टर्म मधून पण d कॉमन आहे, d कॉमन घ्या. काय येईल आपल्याला इथं, 2a कॉमन घेतला तर पहिले येणार आहे तुम्हाला p मायनस क्यू प्लस d कॉमन घेतला तर काय येणार आहे, p स्क्वेअर मायनस क्यू स्क्वेअर येणार आहे. ठीक आहे, त्यानंतर परत मायनस d कॉमन घेतला. आता इथं मायनस जर कॉमन घेतला तर आतले साईन चेंज होणार, सो हे होणार आहे p मायनस क्यू इज इक्वल्स टू 0. ठीक आहे, पी स्क्वेअर मायनस क्यू स्क्वेअर काय असतो, ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर, ए प्लस बी इंटू ए मायनस बी म्हणजेच पी प्लस क्यू इंटू पी मायनस क्यू. सो 2a इंटू पी मायनस क्यू प्लस डी इंटू पी प्लस क्यू इंटू पी मायनस क्यू मायनस डी इंटू पी मायनस क्यू इज इक्वल्स टू 0. कळालं इथपर्यंत. ओके, सो आता p मायनस क्यू पी मायनस क्यू पी मायनस क्यू सेम आहेत, कॅन्सल आउट होतील. ठीक आहे, डिवाइड होऊन जातील 0ला. कळलं तुम्हाला. काय येणार आहे, 2a प्लस डी इंटू पी प्लस क्यू मायनस डी इज इक्वल्स टू 0. ठीक आहे, आता याच्यात d कॉमन आलं, परत d कॉमन घ्या. 2a प्लस डी जर कॉमन घेतलं तर p प्लस क्यू मायनस 1 इज इक्वल्स टू 0. ठीक आहे, ही कंडिशन आली. दिस इज द व्हेरी इम्पॉर्टंट कंडिशन. ठीक आहे, इथपर्यंत आलं म्हणजे तुमचं उत्तर 90% बरोबर आलं, 90 to 95% बरोबर आलं. आता तुम्हाला काय काढायचं आहे, एस ऑफ पी प्लस क्यू इज इक्वल्स टू 0. एस ऑफ पी प्लस क्यू. आता एस ऑफ पी प्लस क्यू कसं लिहिणार आहे तुम्ही, एस ऑफ पी प्लस क्यू इज इक्वल्स टू n/2 म्हणजे p प्लस क्यू बाय 2 इंटू 2a प्लस पी प्लस क्यू मायनस 1 इंटू डी. बरोबर आहे, हाच फॉर्म्युला असणार एस ऑफ पी प्लस क्यूला. बट तुम्ही बघा, हा जर इक्वेशन 1 असेल तर ही जी व्हॅल्यू आहे ही इक्वेशन 1 ची व्हॅल्यू आहे. बरोबर आहे, 2a प्लस पी प्लस क्यू मायनस 1 इंटू डी. इथं पण तेच आली आहे, पण याची व्हॅल्यू काय आली आपल्याला, 0. सो सबस्टिट्यूट दी व्हॅल्यू 0 हिअर. सो एस ऑफ पी प्लस क्यू इज इक्वल्स टू काय येणार आहे, पी प्लस क्यू बाय 2 इंटू 0. समथिंग इंटू 0 इज 0. समथिंग इंटू 0 इज 0. तो पण इथून काय भेटेल तुम्हाला, एस ऑफ पी प्लस क्यू इज इक्वल्स टू 0. हेन्स प्रूव्ड. झाला प्रूफ, सोपा होता. या कंडिशनवरून तुम्हाला ही कंडिशन आली फर्स्ट इक्वेशन,
आणि ती सबस्टिट्यूट आपण या इक्वेशनमध्ये केली. आपल्याला काय भेटलं, एस ऑफ पी प्लस क्यू इज इक्वल्स टू 0 जे काढायचं होतं. ठीक आहे, आता बघू नेक्स्ट क्वेश्चन. नेक्स्ट क्वेश्चन काय आहे, इफ एम टाइम्स दी एमथ टर्म ऑफ एन AP इज इक्वल्स टू n टाइम्स दी nth टर्म, then show that n plus nth टर्म ऑफ एन AP इज 0. ठीक आहे, सगळ्यात पहिले गिवन काय दिलंय आणि प्रूफ काय करायचं हे तुम्हाला सांगतो. गिवन असं दिलंय तुम्हाला, m टाइम्स म्हणजे m इंटू mth टर्म म्हणजे Tm इज इक्वल्स टू n इंटू n टाइम्स nth टर्म म्हणजे Tn हे तुम्हाला गिवन दिलंय. आणि शो काय करायचं आहे तुम्हाला, T ऑफ m प्लस n इज इक्वल्स टू 0 हे तुम्हाला शो दॅट किंवा प्रूफ करायचं. ठीक आहे, घाबरू नका, सोप्पा आहे प्रश्न. आता m इंटू Tm काय असणार आहे तुमचा, म्हणजेच Tn, nच्या जागी m लिहायचं आहे तुम्हाला, m-1 इंटू d बरोबर आहे. n-1 च्या जागी m-1. सिमिलरली n टाइम्स Tn काय, a प्लस n-1 इंटू d. कळाली इथपर्यंत, ही स्टेप कळाली. ओके, नाव मल्टिप्लाय m इनसाइड द ब्रॅकेट ॲज वेल एज मल्टिप्लाय n इनसाइड द ब्रॅकेट. काय भेटणार आहे, am प्लस m-1 इंटू md इज इक्वल्स टू an प्लस n-1 इंटू nd. ठीक आहे, मल्टिप्लाय केलं. नाव मल्टिप्लाय दिस md इनसाइड द ब्रॅकेट ॲज वेल एज दिस nd इनसाइड द ब्रॅकेट. am प्लस md इंटू m इज m स्क्वेअर d minus md into 1 is md is equals to an plus nd into n is n square d minus nd into 1 is nd. कळालं इथपर्यंत. नाव अगेन टेक ऑल दी टर्म्स ऑफ राईट हँड साइड टू दी लेफ्ट हँड साइड. हे सगळ्या टर्म्स राईट हँड साइडचे लेफ्ट हँड साइडला घ्या. am मायनस an प्लस m स्क्वेअर d मायनस n स्क्वेअर d प्लस मायनस md प्लस nd इज इक्वल्स टू 0. कळालं इथपर्यंत. ओके, या दोनमध्ये काय, ह्या दोन टर्ममध्ये काय कॉमन आहे, a कॉमन आहे. या दोन टर्ममध्ये काय कॉमन आहे, d कॉमन आहे. या दोन टर्ममध्ये सुद्धा d कॉमन आहे. तर कॉमन काढू चला. काय येणार आहे आपल्याला इथं, a कॉमन काढल्यावर m-n प्लस d कॉमन काढल्यावर m स्क्वेअर मायनस n स्क्वेअर मायनस डी कॉमन काढला. आता मायनस कॉमन काढले तर आतले साईन चेंज होणार आहेत. ठीक आहे, मग m मायनस n इज इक्वल्स टू 0. कळालं इथपर्यंत. ओके, m स्क्वेअर मायनस n स्क्वेअर काय असणार आहे, m प्लस n इंटू m-1 जसं a स्क्वेअर मायनस b स्क्वेअर असतो. ठीक आहे, तर आपण इथं लिहूया आता a इंटू m-n प्लस d इंटू m स्क्वेअर मायनस n स्क्वेअर इज m प्लस n इंटू m-n मायनस d इंटू m-n इज इक्वल्स टू 0. ठीक आहे, कळालं. नाव m-n सेम आहे. ओके, कॅन्सल आउट, कॅन्सल होतील सगळे. ठीक आहे, a प्लस d इंटू m प्लस n मायनस d इज इक्वल्स टू 0. ओके, अगेन d कॉमन आहे, इकडं घ्या कॉमन. a प्लस d कॉमन घेतलं तर m प्लस n मायनस 1 इज इक्वल्स टू 0. इज एन इम्पॉर्टंट एक्सप्रेशन. ठीक आहे, बरेच मुलांना कळत नसेल आणि बरेच मुलांना कळलं असेल. हे एक्सप्रेशन म्हणजेच आपला आन्सर आहे. बट कसं आहे ते तुम्हाला सांगतो. आपल्याला काय शो दॅट करायचं आहे, m प्लस nth टर्म ऑफ AP इज 0 म्हणजेच काय करायचं होता, t ऑफ m प्लस n इज इक्वल्स टू 0 शो करायचा होता. ठीक आहे, मग t ऑफ m प्लस n कसं लिहिणार आहे आपण, t ऑफ m प्लस n इज इक्वल्स टू काय लिहिणार आहे, a प्लस m प्लस n मायनस 1 इंटू d. बरोबर आहे, a प्लस m प्लस n मायनस 1 इंटू d हे तुमचं t प्लस m आहे. बट a प्लस m प्लस n मायनस 1 d इज इक्वल्स टू काय आहे, 0. सो t ऑफ m प्लस n इज इक्वल्स टू 0. कळालं, सोपा होता प्रश्न. ओके, सो आजच्या पार्टमध्ये आपण इथंच थांबू. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, जास्तीत जास्त मुलांपर्यंत शेअर करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून जावा. आपण भेटूया न्यू व्हिडिओमध्ये.